चपातीचा मलिदा। इथे मी 3 ताज्या चपात्या घेतल्या आहेत, त्यांचे तुकडे करून घेऊया। हा मलिदा तुम्ही मुलांना डब्यात देऊ शकता। चपात्यांचे तुकडे मिक्सी जार मध्ये काढूया। तुकडे मिक्सी जार मध्ये काढून घेतले आहेत। आता मिक्सर चालू बंद करून चपाती बारीक करून घेऊया। पहा, चपाती एवढी बारीक झाली आहे। त्यात अर्धा कप गूळ, अर्धा टीस्पून वेलची पूड आणि 1 टेबलस्पून तूप टाकूया। गुळाचं आणि तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। मिक्सर चालू बंद करून ब्लेंड करून घेऊया। मिश्रण एकजीव झालं आहे। प्लेट मध्ये काढूया। ह्या मिश्रणाचे तुम्ही लाडू देखील बनवू शकता। चॉप ड्रायफ्रुट्सने गार्निश करूया। टेस्टी चपातीचा मलिदा तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।